वाला प्रयत्न आज प्रफुल्ल पटेल साहेबांनी प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून केला असं आमच्या सगळ्यांचं मत आहे। ते दावा काही पण करणार ना, आणि दावा ते त्यांच्या बाजूचाच करणार, त्यांना त्यांचीच बाजू मांडावी लागणार, आणि मांडत असताना जेव्हा क्लिअर कट एखादी बाजू आपल्याला मांडता येते तेव्हा क्लिअर कट बाजू मांडत असताना काळं का पांढरं एवढंच सांगायचं आहे ना, पण ते काळं आहे का पांढरं आहे हे सांगण्यासाठी जेव्हा तुम्ही तासभर घेता त्याच्यावरूनच कळतं की काळं ते काळंच आहे पांढरं काय नाही। एका बाजूला आजोबा दुसऱ्या बाजूला काका आपलं खरं तर मोठा दोन्ही बाजूकडे मधल्यामध्ये घालमेल होत असेल, आपण काही मागच्या दोन चार दिवसामध्ये काकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, काही साथ घालण्याचा प्रयत्न केला? काकांच्या बाबतीत मी नक्कीच भावनिक आहे, काकांना मी लहानपणीपासून बघितलेलं आहे। अजितदादा एक मोठे नेते आहेत, लीडर ऑफ अपोजिशन विरोधी पक्ष नेता होण्यासाठी काही आमदारांच्या सह्या घेतल्या होत्या, त्या कागदावर मी सही केलेली आहे। कारण माझं एक म्हणणं आहे की आजचा विरोधी पक्ष नेता आणि खूप चांगल्या पद्धतीने त्या व्यक्तीने जर काम केलं तर उद्याचा तो मुख्यमंत्री असतो। पण मुख्यमंत्री असताना जे काय आत्ता घडलं की विचारच काही प्रमाणात बदलले गेले, हे विचार बदलणं हे माझ्यासारख्याला योग्य वाटलं नाही। तुम्ही म्हणत असताना मी असं बघत नाही एका बाजूला काका एका बाजूला आजोबा, एका बाजूला एक विचार आहे पवार साहेबांनी जो 60 वर्ष जपलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला भाजपचा विचार आहे जो मला पटत नाही। त्यामुळे मी आजोबांची बाजू घेत असताना त्यांचे कष्ट हे आम्ही सगळ्यांनी बघितले, अजितदादांनी बघितलेले आहेत। कष्ट करून 60 वर्ष कुठेही कॉम्प्रोमाइज न करता जर एक विचार जपला असेल, शिवशाहू फुले आंबेडकरांनी प्रेरित झालेला विचार असेल, पुण्यश्लोक आहिले देवी होळकरांच्या विचारांनी प्रेरित झालेला विचार असेल तर तो जपणंसुद्धा माझी जवळ। पण एक आहे, एका बाजूला शॉर्टकट आहे आणि एका बाजूला संघर्ष आहे। महाराष्ट्राला संघर्ष हा अनेक वेळा बघितलेला आहे, संघर्ष मी पवारसाहेबांबरोबर संघर्ष मी काय सगळ्या कार्यकर्त्यांनी यांच्यासारख्या आमदारांनी सुद्धा संघर्ष हा निवडलेला आहे। कारण का ती चांगला विचार आणण्यासाठी जपण्यासाठी संघर्ष आपल्याला करावाच लागतो अशी भूमिका आमच्या सगळ्यांची आहे। एकीकडे राजकारणाचा चिखल झालाय, राजकारण गलिच्छ झालंय अशा म्हणाऱ्या राज ठाकरेंनीच आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली। त्यांची ट्वीट जेव्हा पहिल्यांदा आली होती त्या ट्वीटचा शेवटचा भाग मला सुद्धा आवडला होता। एक तर जेव्हा शिवसेनेतून ते बाहेर निघाले त्यांनी स्वतःची पार्टी काढली, ती भूमिका आज बघत असताना योग्यच भूमिका होती असं वाटतं। पण त्यांच्या ट्विटचा खालचा भाग योग्य असला तरी आता कुठंतरी ते त्यांच्या ॲक्टिव्हिटीजमधून त्यांच्या कामातून सुद्धा कुठं ना कुठंतरी दिसलं पाहिजे। आता ते मुख्यमंत्री साहेबांना का भेटले हे मला माहीत नाही, पण तुम्हाला एक सांगतो, BJP मध्ये अस्वस्थता आहे। BJP ला माहिती आहे की वातावरण महाराष्ट्रातलं त्यांच्या विरोधात गेलेलं आहे, म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना सत्तेत आणण्यासाठी स्वतःजवळ आणलं। आता ॲब्सोल्युट मेजॉरिटी असताना सुद्धा त्यांना राष्ट्रवादीची जरूरत काय होती, तरी त्यांनी ती जवळ आणली कारण का एकनाथ शिंदेचं महत्त्व कुठंतरी कमी करायचं होतं। आता एकनाथ शिंदे साहेबांना तुम्ही विश्वासाने जवळ केलं, 30-40 वर्षाचा त्यांचा शिवसेनेचा संवास तुम्ही मोडला आणि वर्षभरातच त्यांचं अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे महत्त्व कमी केलं आणि परत तुम्ही अजितदादांना जवळ केलेलं आहे। मला फक्त पुतण्या म्हणून एक भीती अशी वाटते की पवारसाहेबांनंतर महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात कोण गेला असेल तर अजितदादा गेलेले आहेत। अशा परिस्थितीमध्ये अजित काकासुद्धा लोकनेता आहेत, पण भाजपची प्रवृत्ती अशी आहे लोकनेत्याला बाहेरच्या जवळ करतात आणि संपवतात, तसंच आपल्या पार्टीच्या लोकनेत्याला सुद्धा ते संपवतात। भीती एवढीच आहे की अजित काकांचं कर्तृत्व कामाच्या बाबतीत आणि प्रशासनाचं जे काही वचक आहे त्या बाबतीत खूप चांगलं असताना BJP बरोबर गेल्यामुळे एक तर विचार संपला आणि त्यांची राजकीय कार्यकर्ती सुद्धा BJP संपू नये अशी भीती माझ्यासारख्याला वाटते। एक महत्त्वाचा प्रश्न आहे की काका म्हणून तुम्हाला काय वाटतं महाराष्ट्रातल्या जनतेला एक असा प्रश्न आहे, पवार कुटुंब हे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं सगळ्यात मोठं कुटुंब जे काय एकत्र राहिलेलं आहे, नेमकी आता कुटुंबातली नेमकी काय परिस्थिती आहे, दादांबरोबर कोण आहे, साहेबांबरोबर? बघा, कुटुंबाचा विषय हा कुटुंबापुरताच आपण ठेवावा, कारण का राजकारणात कुटुंबाची अडचण आम्ही कधी आणत नाही, पवारसाहेबांनी आणली नाही। आज पवारसाहेब
का झटत आहेत, त्यांना वेदना होत नाहीत का? तर वेदना होत आहेत, आम्हाला सुद्धा वेदना होत आहेत. पण संघर्ष जेव्हा आपण म्हणतो विचार टिकवण्यासाठी, ह्यालाच तर संघर्ष म्हणतो. भाजपने कुटुंब फोडलं, स्वतःच्या हितासाठी फोडलं, त्यांना लोकांवर विश्वास नव्हता, आकड्यांवर विश्वास नव्हता. आकडे कसे तरी आणायचे म्हणून त्यांनी मराठी अस्मिता जपणारी शिवसेना पार्टी फोडली, बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केलेली. पवारसाहेबांनी राष्ट्रवादी फोडली, कुटुंब फोडलं, कारण का त्यांना आता लोकांवर आणि लोकशाहीवर विश्वास नाही राहिला, लोक त्यांना मतदान करतील हेच त्यांना वाटत नाही, म्हणून मग अशी बेरीज ते करत आहेत. याच्यासाठी संघर्ष निवडत असताना, वेदना होत असताना सुद्धा पवारसाहेबांनी एका विचाराला, जो विचार त्यांनी 60 वर्ष जपला, त्याच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. आणि तुम्ही जर पहिली त्यांची प्रेस कॉन्फरन्स बघितली तर त्यांनी पहिल्या दिवशी सांगितलं उद्यापासून मी लोकात जाणार, त्यामुळे आमदार येतील हा विश्वास त्यांच्याकडे असला तरी ते म्हणतात लोकात गेल्याशिवाय परिवर्तन होत नाही आणि परिवर्तन होण्याची आत्ताची वेळ आहे असं पवार साहेबांचं मत आहे. काही वर्षांपूर्वी ज्यावेळेला बाळासाहेबांना असेच त्यांचे जवळचे लोक सोडून गेले, त्यावेळेला बाळासाहेबांनी या शिमण्यांना परत फिरा अशी साथ घातली होती, पवारसाहेब तशी साथ घालतील का? मला काय वाटतंय, एकूणच हे जे गेलेले त्यांना जर पवारांनी साथ घातली तर ते परत येऊ शकतात का? एक तुमचा अंदाज कसे काय कोण कशासाठी गेलं याचा अंदाज काही प्रमाणात आम्हाला आहे. आज तर मला त्या बाबतीत काय बोलणं अवघड आहे, कारण तुम्ही मला विचारतात आणि मला जर तुम्ही विचारत असाल, एक सांगतो, आमदार कोणामुळे निवडून आले तर पार्टीमुळे आलेत, आमदार कोणामुळे निवडून आले तर साहेबांमुळे आलेले आहेत आणि अजितदादांमुळे सुद्धा आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये दोन मोठ्या नेत्यांमुळे आणि पार्टीमुळे आणि खास करून सगळ्यात मोठा वाटा पवारसाहेबांचा, त्यामुळे आमदारांशी बोलायचं, आमदारांना साथ घालायची हा हक्क खरं तर साहेबांना पहिला आहे आणि काही प्रमाणात दादांना नक्कीच आहे. अशा परिस्थितीमध्ये आता पवारसाहेब पुढं काय करतात, कारण का जे काय आज पवारसाहेब बोलत आहेत अप्रत्यक्षपणे ते आमदारांना साथच घालतात आणि त्याचबरोबर मतदारसंघातील लोकसुद्धा साथ घालतात, बाबांनो पवारसाहेबांवर आपण राहिलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने